पंढरपूर काय झालंय ना ऑक्सिजनवर आहे नाही काय झालंय दम भरतोय दम भरतंय कुठलं झालं रक्त कुठलं झालं नाही एवढं हे आहे तरी पण देवाला मायका देवीला नाही, एवढं सिरियस आहे तरी पण तुम्ही ऑक्सिजन मध्ये आले किती वर्ष 15 वर्ष झाली होती दर्शन घेतलं तुम्हाला कसं वाटलं दर्शन बरं वाटलं एकदम भारी वाटलं डॉक्टर रेफर ಮೇಲೆ ಬಂದಿದ್ದಾರೆ ಹೆಂಗೆ डॉक्टर सांगितलं की तुम्ही केलंय ಡಾಕ್ಟರ್ ಆಯ್ತಾ ಈಗ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಅಡ್ಮಿಟ್ ಇದ್ರು ಅಥವಾ आता ऍडमिट आहे काय घरात घरीच आहे ಎಷ್ಟು ದಿವಸ ಸಾಕಾಗಿದೆ ते सांगा गर्दी ಅವ್ರಿಗೆ ಇಲ್ಲಿ ಬರೋಣ ಆರಾಮ